करणार आहोत बेसन पोळा। बोलमध्ये एक बारीक चिरलेला कांदा, 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि पाव कप चिरलेली कोथिंबीर टाकून नीट मिक्स करूया। ह्याप्रमाणे कांदा चुरला की त्याचा स्वाद मिश्रणात छान उतरतो। एक टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 1 कप बेसन टाकूया, मिक्स करूया। गरजेनुसार पाणी टाकून ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं बॅटर तयार करूया। तुम्ही ह्यात किसलेलं गाजर, दुधी, बीट किंवा चिरलेला पालक देखील टाकू शकता। बॅटर तयार आहे। मीडियम टू हाय फ्लेमवर तवा ठेवला आहे, त्यात 1.5 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झाला आहे, त्यात बॅटर टाकूया। हा पोळा तुम्ही सॉस किंवा चटणी सोबत खाऊ शकता किंवा वरण भात, खिचडी सोबत सुद्धा साइड डिश म्हणून खाऊ शकता। लो टू मीडियम फ्लेमवर 3 मिनिटं शिजवून घेऊया। 3 मिनिटं झाली आहेत, पोळा फ्लिप करूया। आणखी 3 मिनिट शिजवूया। आलटून पालटून शेकवून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। खमंग पोळा तयार आहे।